नाही कशी करते त्या बघूच आता. हिरवे असतात ना त्यामुळे ते नाही. पण हातात काय लावला रखा? ते क्लोज घातले. अच्छा हां हां बोटा घातली ती. मेहनतचं काम हा नाही डीक लागलो हातात काय लागला. डीक लागतं तर हो लागता. ह्याच्यात कसं उष्णता खूप वाढतं हीट. हां ह्याने ना हां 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 म्हणून काजू ओले गरम महाग कारण नाही. बरोबर चोलूची मगजमारी. सोलीची आणि ते हीट भरपूर वाढतं तसं सगळ्यांना हीट नाही जमत. उष्णता वाढतं. बरोबर. काल आम्ही मालवण बिलवण फिरून येलो होते सगळीकडे पण आम्ही नाही गेलो. आजचे खूप मोठे होते त्या दिवसापेक्षा. कोळंबी घालून ओले काजू. ओले काजूचे असं खूप वेगळे वेगळे मालवण्यात प्रकार आहेत. चिकनमध्ये, कोलंबीमध्ये, सुकटामध्ये, नुसती ओल्या काजूची उसळ. आपण एक एक बनवू. मालवणातनं मी थोडेसे आणले आहेत. आता हे कोमट पाण्यात भिजत घालायचे म्हणजे त्याच्यावरचा डिंक असतो ओल्या काजूला. सोलतात किती कठीण असतं ते तुम्ही बघितलं असेल साफ करणं. मशीनमध्ये पण आता ते केले जातात. पण घरगुती मोस्टली मालवण्यात घरगुतीच जास्त केले जातात. स्किन काढून घेऊया. एक अर्धा तास ते मी कोमट पाण्यात भिजत घातलेत. कोलंबी घेतली 1 वाटा. ती साफ करून मधला दोरा काढून घ्यायचा आहे. सिंपल आपण सुकी हांडी मातीच्या भांड्यात बनवते म्हणून मी हांडी शब्द वापरला आहे. मालवणात मातीचीच भांडी आजही वापरली जातात नॉनव्हेजसाठी. व्हेजसाठी वेगळी असतात. कारण मातीच्या भांड्याला नॉनव्हेजचा स्मेल पकडला तो जात नाही आणि मातीची भांडी साबणाने घासता येत नाही. ती गरम पाण्याने धुवून स्वच्छ सुकवावी लागतात. कोलंबी साफ करून घेऊया. म्हणजे आपलं मेन जे इंग्रेडियंट्स आहेत आपल्या हांडीचे ते रेडी होतील. सगळ्यांची आवडती हॉटेलमध्ये आवर्जून मिळणारी मालवणात स्पेशली सगळीकडे मिळतात ह्या अशा काजूच्या ओल्या काजूच्या डिशेस. ह्या आत्ता सीझनमध्ये मेपर्यंत ओल्या काजूचा बऱ्यापैकी सीझन असतो. मार्केटमध्ये आत्ता तरी यायला चालू झाले. थोडे महाग आहेत मुंबईमध्ये. गावाकडे पण थोडे स्वस्त आहेत. खूप स्वस्त असे नाही आहेत कारण काढायची मेहनत खूप आहे. आता हांडीमध्ये मातीच्या भांड्यात आपण छान गरम झाल्यावर तेल घेतलं आहे मी. साधारण मोठे 2 चमचे. आलं क्रश केलेलं, लसूण क्रश केलेली, 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आणि ते छान असं त्याचं कच्चेपणा जाण्या एवढं त्याला परतायचं आहे. कांदा मोठा एक बारीक चिरलेला वापरणार आहे. कांदा तुम्ही कमी जास्त आवडीनुसार पण कांदा थोडा जास्त वापरा. त्याची चव दाताखाली आल्यावर छान लागते. मी खोबरेल तेल वापरलं आहे. खोबरेल तेला त्याची चव अप्रतिम लागते. ऑप्शनल आहे. तुम्ही गोडं तेल तुमच्या घरात जे असेल ते वापरा. कढीपत्ता भरपूर. आता हे छान गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं आहे. त्याच्या चवीनुसार मीठ ऑलरेडी आपण घालून घेणार आहोत. म्हणजे कांद्याला छान असा ट्रान्सपरंट होतो आणि गुलाबी रंग येतो आणि खमंग असा कांदा परतला जातो तेलामध्ये. खोबरेल तेल थोडंसं जेव्हा गरम होतं ना तेव्हा थोडंसं फेसाळ होतं. गावचं आहे, गावावरून आणलेलं. मुंबईतलं होत नाही पण गावचं होतं. कारण मला माहीत नाही. आणि आता छान गुलाबी परतून झाला आहे कांदा. मी याच्यात टॉमॅटो नाही वापरणार आहे. टॉमॅटोने गोडूस चव येते आणि ती तेवढं छान लागत नाही. सगळ्यातच टॉमॅटो घालायचे ते ह्याच्यात काही गरज नाही. कारण काजूला थोडंसं गोडूस टेस्ट असते. मालवणी मसाला 1 चमचा आवडीनुसार तिखट कमी जास्त. हळद पाव चमचा. कोथिंबीर फोडणीतच छान परतून घ्यायचं. कांदा शिजेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे हलवून हलवून. मातीचं भांडं थोडंसं लहान झालं आहे पण काही नाही सगळं त्याच्यात मावणार. शिजल्यानंतर थोडंसं ते आळतं. कैरी अर्धी वापरली आंबटपणासाठी. टॉमॅटो नाही वापरला आहे. सध्या सीझनल कैरी मार्केटमध्ये आल्या आहेत त्यामुळे आंबटपणासाठी कैरी वापरा. ओले काजू आपले भिजवलेले छान एकजीव परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला त्याला कोट झाला पाहिजे आणि एक झाकण ठेवून 2 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची आहे. कैरीची आंबट तिखट अशी एक ही चव आहे ना मस्त अप्रतिम लागते. टॉमॅटो अवॉइड करा. टॉमॅटोला आंबटपेक्षा गोडूस चव चांगली जास्त येते. आता 2 मिनटं काजू आपण वाफवून घेणार आहोत. ओले काजू आहेत खूप ओव्हर शिजवायचे नाही. ओव्हर शिजले तर ते कुस करतील पीठ होईल त्याचं. आणि त्याच्यानंतर आपले प्रॉन्स आपण घालणार आहोत साफ केलेले. प्रॉन्सही लवकर कुक होतात त्यामुळे ही भाजी झटपट होते तसं बघितलं तर. खूप वेळ लागत नाही. आणि मीडियम गॅसच ठेवला आहे मी. मीडियमपेक्षा थोडा कमी. प्रॉन्स घालून छान आता परत एकजीव वर खाली करायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात ओलं खोबरं वापरलं आहे. ओलं खोबरं मी अर्धा नारळ ओलं खोबरं वापरलं आहे. ऑप्शनल आहे. पण ओल्या खोबऱ्याशिवाय ह्याला चव येत नाही. मालवणी डिश आहे
तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. पण चांगली अप्रतिम प्युअर मालवणी चव असेल तर नक्की ओलं खोबरं वापरा. थोडंसं कमी वापरा आवडत नसेल तर. पण मला वाटतं बऱ्याच लोकांना मालवणी लोकांना तर ओल्या खोबऱ्याशिवाय जमणारच नाही. म्हणजे ओल्या खोबऱ्याशिवाय जेवण होतच नाही. पण इतरही लोकांना ओलं खोबरं बऱ्यापैकी आवडतं. आता हे छान परतलं, कारण ओल्या खोबऱ्याने त्याचा मसालाही तयार होतो आणि चव अप्रतिम लागते. आता छान सगळं एकजीव करूया आणि परत झाकण ठेवून एक 3-4 मिनटं वाफ काढून घ्यायची. ओलं खोबरं चांगलं शिजलं पाहिजे, म्हणजे भाजी आपली सकाळ संध्याकाळ 2 टाईम छान टिकते. ओलं खोबरं छान असं त्या ह्याच्यात शिजलं नाही ना तर ते भाजी खराब होण्याचे चान्सेस, भाजी म्हणजे आपलं कोलंबीचं सुका हंडी खराब होऊ शकतं. गरमी तशी थोडी थोडी चालू झाली आहे. गार्निशिंग भरपूर सारी कोथिंबीर आणि आपलं तयार आहे कोळंबी ओले काजू कोळंबी मसाला हंडी.